म्हणून गवळणीचा विषय करताय म्हणायचं आहे काय लक्ष असावं. की तुला दिलेले वचनात काना मी कधी नाही घसरले. पूर्वजन्माचा प्रिय सखा तुला नाही मी विसरले. अरे युगा युगे श्याम सुंदरा या राधेने फक्त तुलाच वरले. आपल्या अमर प्रेमाचे कान्हा हे वारे साऱ्या गोकुळात पसरले. एवढा अजरामर प्रेम, एवढा अजरामर प्रेम म्हणून सांगतोय. अरे कुणी कितीही प्रेम करू दे, लैला होऊ दे, मजनू होऊ दे, आरची होऊ दे, तर परशा होऊ दे, पण प्रेम झालं ते फक्त माझ्या राधेच आणि या माझ्या कानाचं. म्हणून या माझ्या कानाला जास्त दुखवणारच नाही. कारण 14 वर्षाने मी त्याच्यापेक्षा मोठी होते तरी सुद्धा जीवापाड या अंतःकरणापासून प्रेम दिलं मी माझ्या कानावरती. नाहीतर काय ना प्रेम वर वर लग तुझं आता मन भरी लग तुझं गटारी करून तूच म्हणते गटार मला पाखरा आझाद केलं. आग लागली आता प्रेमाला वशाड पडला प्रेम गाणा लावून टाकायचं रशिया है ना. झाला कसला प्रेम काय बाजारात इथं भेटतो कसा प्रेम. पण अजरामर प्रेमाची व्याख्या जी जाणून दिली या समाजाला ही माझ्या राधेला तिच्या कानाला म्हणून म्हणायचं आहे काय बघा. म्हणून बुवा प्रेम नाही बेटा ये प्यार तो है एक धोखा इसलिए मैंने दिल को रोका. प्रेमात धोका जेव्हा माणसाला गोदीत भेटतो ना तेव्हा बुवा माणूस न पिराला पण सल्ला म्हणतो मला टेन्शन आलं आहे. न पिणारा पण बघा 7:45 लागली त्याची गाडी तराट आहे देशील करत तो पण येतो घरात. म्हणून म्हणते काय विषय का बुवा वाट पाहते मी तुझी नंदनाला तुझ्यासाठी जीव व्याकुळ झाला. कान्हा तुझ्या वाचुनी माझं नाही रे कुणी आहे तूच माझ्या या घाणीवणी. अरे बेडी झाली वृंदावनी राधा राणी बेडी झाली वृंदावनी